हाय फ्रेंड्स, ईयू क्रिएटर या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये सेतू अभ्यास 2023 इयत्ता 8वी विषय गणित आणि त्यामधील दिवस 1 आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका. आजचा घटक आहे परिमेय संख्यांवरील क्रिया. समजून घेऊया परिमेय संख्या, पूर्णांक संख्या, पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या. म्हणजेच या परिमेय संख्यामध्ये काय येतात तर पूर्णांक संख्या, पूर्णांकमध्ये काय येतात पूर्ण संख्या, आणि त्यामध्ये काय येतात नैसर्गिक संख्या. म्हणजे आपण परिमेय संख्या, नैसर्गिक संख्या परिमेय संख्या असतात, पूर्ण संख्या परिमेय संख्या असतात, पूर्णांक संख्यासुद्धा पूर्णांक संख्या असतात. ओके, तसेच आपण शेजारील आकृतीच्या आधारे नैसर्गिक पूर्ण पूर्णांक संख्या जाणून घेऊया. जर एम आणि एन ह्या कोणत्याही दोन पूर्णांक संख्या असतील आणि एन ही शून्य नसेल तर एम छेद एन या संख्येस परिमेय संख्या असे म्हणतात. त्यानंतर हे चिन्ह वापरून खालील सारणी पूर्ण करा. पूर्णांक संख्या करेक्ट, ऋण 3 ही पूर्णांक संख्या आहे, 3/5 ही पूर्णांक संख्या नाही, ही सुद्धा पूर्णांक संख्या नाही, ही सुद्धा पूर्णांक संख्या नाही, ही पूर्णांक संख्या आहे. ओके, नेक्स्ट, ही परिमेय संख्या आहे, परिमेय संख्या आहे, परिमेय संख्या आहे, आणि ही शेवटची संख्या सुद्धा काय परिमेय संख्या आहे. ही परिमेय संख्या आहे, ही सुद्धा परिमेय संख्या आहे. ओके, या सर्व काय होत्या परिमेय संख्या होत्या. ओके, पूर्णांक संख्या, ही पूर्णांक संख्या आणि ही पूर्णांक संख्या आहे, बाकी अपूर्णांक आहेत. ओके, त्यानंतर परिमेय संख्यांवरील क्रिया या अपूर्णांकावर, परिमेय संख्यांवरील क्रिया या अपूर्णांकावरील क्रिया क्रियांप्रमाणेच करतात. जसे तुम्ही अपूर्णांकांचा बेरीज होते, अपूर्णांकांची वजाबाकी होते, अपूर्णांकाचा गुणाकार होतो, त्याचप्रमाणे अपूर्णांक या परिमेय संख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार करता येतो. या ठिकाणी 2/7 + 3/6 यामध्ये छेद समान करायचा आहे, म्हणजे यात 2 आणि 6 गुणाकार घेतो तो 12 होतो. कळलं? या ठिकाणी 2 आणि 6 गुणाकार 12, 7 आणि 3 गुणाकार 21, आणि 7 × 6 किती होणार 42. ओके, तिरकस गुणाकार केला आहे. 12 + 21 33/42, 33 आणि 42 या 3 पाड्यामध्ये येतात, म्हणजे उत्तर किती झालं आहे 11/14. 2/7 = 2.17. आता ही जर आपण अपूर्णांकामध्ये रूपांतर केले, कारण 7 × 14, 14 × 1 = 15, म्हणजे 15/7, या ठिकाणी 15/7 कसं आले कळलं. ओके, नेक्स्ट, 3.8/14, 3 आणि 14 गुणाकार करा आणि 8 त्याच्यामध्ये 8 मिळवा, म्हणजे किती येईल 14 × 42 + 8, 14 × 42 + 8 किती होणार 50. आता या ठिकाणी 7 आणि 14 समान नाही, म्हणजे समान करावं लागेल. या ठिकाणी आपण 7 जर 2 गुणलं, या 7 आपण 2 गुणलं किती होणार 14 होतील, मग 15 पण काय करणार 2 गुणणार, म्हणजे किती झाले 30 झाले. ओके, म्हणजेच आता छेद समान झाला, 50 + 30 80 × 14 याला जर 2 भाग केला तर किती येईल 40/7. सिमिलरली त्याचप्रमाणे आपण काय करतो तो वजाबाकी करतो. नंतर गुणाकार, गुणाकार करताना अंशाने अंश अंशाला गुणायचं आहे आणि छेदाने छेदाला गुणायचं. 5 × 35 आणि 3/12 एक वजा चिन्ह आहे म्हणून 12/35. त्यानंतर 5वा, इथे भागाकार आहे, हे पहिला अपूर्णांक जशा आहे तसाच या
भागाकारऐवजी काय घेतले एक नाही गुणाकार घेतले. ह्या गुणाकार घेतल्यानंतर ह्या दुसरा जो अपूर्णांक होते जे का होते अदला बदल अंश आणि छेदांची का होते अदला बदल. हे बघा 10 वरती गेले 3 खाली आले ओके. त्यानंतर आपण या ठिकाणी किती आले 2 मूल्य 10 20 20 छेद 15 20 आणि 15 5च्या पाढ्यामध्ये येतात 5 चौक 20 5 3 15. आता सोडवून बघूया सोडवून पाहूया. आता या ठिकाणी 1/4 म्हणजे आपण इथे 4 आहे ते 8 आहे 4 ला आपण 2 ने गुणलं तर किती होणार 8 होतील. म्हणजे आपण 1 ला पण किती ने गुणणार 2 ने गुणणार आणि 4 ला पण किती ने गुणणार आपण 2 ने गुणणार अधिक 2/8 ओके. नंतर काय येणार 2/8 अधिक 2/8 किती झाले या ठिकाणी 2 2 4 4/8 आणि 4/8 म्हणजे किती 4 1 4 4 2 8 किती झालं उत्तर 1/2 कळलंय. किंवा तुम्ही ह्या 2 ने 8 ला अगोदरच भागू शकता म्हणजे 1/4 अधिक 1/4 2/4 होईल आणि पुन्हा भाग गेल्यावरती किती 1/2 म्हणजे पहिले उदाहरण तुम्हाला कळलंय ओके. नेक्स्ट आता दुसरं बघूया 2 9/12 3/7 12 आणि 7 छेद वेगवेगळा आहे म्हणजे काय करणार या ठिकाणी 9 ला 7 ने गुणणार आणि 3 ला 12 ने गुणणार असं काय म्हणते छेदांचा गाव गुणाकार 12 सती मित्रांनो याच प्रकारे आपण खालील उदाहरणे सोडवू शकतो. हीच आपल्याला सराव करण्यासाठी आणखी काही उदाहरणे दिलेली आहेत ती तुम्ही सोडवू शकता. ते सेम पद्धत आहे. या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करणार कारण छेद समान नाही म्हणजे 7 गुणिले 16 अधिक 5 गुणिले 12 आणि छेद काय करणार 12 आणि 16 यांचा काय करणार गुणाकार करणार ओके. या दोघांचा गुणाकार करा या दोघांचा गुणाकार करा त्यांची गुणाकार केल्यानंतर त्यांची बेरीज करा आणि ह्या दोघांचा गुणाकार करा आणि जर संख्येला भाग जात असेल तर तुम्ही भाग घालवू शकता ओके. या आणखी यापैकी गुणा वजाबाकीची उदाहरणे सुद्धा आहेत तीसुद्धा बेरजेसारखी सोडवायची आहेत. फक्त बेरीज करण्याऐवजी काय करायची वजाबाकी. यापैकी गुणाकाराचे चिन्ह आहे गुणाकार सोपंच असतो 4 3 किती होणार 12 आणि 11/55 ओके. नेक्स्ट एखादा भागाकाराचं आणखी एक उदाहरण बघूया आपण. भागाकार किती आहे 40/12 हे गुणाकार होणार या ठिकाणी आणि 10 वरती जाणार आणि काही 4 4 1 4 4 10 40 आता या 12 आणि 10 2 1 2 किंवा 2 1 2 12 2 5 10 पुन्हा बघा 2 1 2 2 5 10 2 3 6 म्हणजे उत्तर येणार 10/3 10/3 या प्रकारे इतर उदाहरणे तुम्ही सोडवू शकता. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा तसेच शेअर करायला विसरू नका. थँक्यू.